मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेट माणूस क्रिएशन या मराठी एडिटिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज खूप कडक असं एक इंस्टाग्रामला जो ट्रेंडिंग चालणारा ॲटिट्यूडवरती स्टेटस आहे तो कसा प्रकारे तयार करायचा हे पाहणार आहोत. तर तुम्ही जो काही स्टेटस आहे त्याचा डेमो पुढे पाहालच एवढा इंट्रो झाल्यानंतर. तर मित्रांनो, आत्ता जो काही आपण व्हिडिओ हा एडिट करणार आहोत, ह्या व्हिडिओचे काय मटेरियल आपण यूज करणार आहे त्या मटेरियलला पासवर्ड नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. ओके, सबस्क्राईब करणे फ्रीच असतं, तर त्यात काय विषय नाही. मित्रांनो, व्हिडिओचं जे मटेरियल आहे ते आपण टेलिग्रामला देखील देत असतो, तर त्यासाठी नक्की जॉईन करा टेलिग्राम चॅनलला. टेलिग्राम चॅनलच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. तिथून तुम्ही सिम्पली इझिली आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे व तिथे तुम्हाला आपलं एक अलाइड मशीनचं व्हर्जन आहे, लेटेस्ट व्हर्जनचं, तर ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे नसेल तर मित्रांनो, आत्ता हे व्हिडिओ आहे तो आपण लगेच सुरू करूया. मी धडपडतोय, मी लढतोय, मी रडतोय, मी सहन करतोय. मी जिंकत नसलो तरी मी प्रयत्न करतोय. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइड मशीन ॲप लागणार आहे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओचं जे काही शेक इफेक्ट, बीटमार्क आणि मटेरियल आहे ते तुम्ही डाउनलोड करायचं आहे. शेक इफेक्ट, बीटमार्क इम्पोर्ट करायचं आहे. ठीक आहे, तर त्या सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही ते इझिली इम्पोर्ट डाउनलोड करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा अलाइड मशीन ओपन करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे अलाइड मशीन नसेल तर आपले टेलिग्राम चॅनल आहे तिथे हे पिन करून ठेवलेलं आहे, तर इथून तुम्ही सिम्पली ते डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर आपण सर्वात पहिल्यांदा आपली जी काही बीटमार्क आहे ती ओपन करायची आहे. ठीक आहे, तर बीटमार्क हा तुम्हाला अशा प्रकारे काय दिसेल की तर सॉन्ग ॲड आहे आणि जे काही डायलॉगचे जे काही PNG ते देखील ॲड आहेत. इथे फक्त मॉडेलचे फोटो आणि थोडीफार एडिटिंग करायची बाकी आहे, तर ते आपल्याला करायचे आहे. सिम्पली स्टार्ट लिहायचं आहे, प्लसवर क्लिक करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन पण 8 सेकंदाचा एक व्हिडिओ दिलेला आहे तर तो ॲड करायचा आहे. नंतर तो क्लिक करून अशा प्रकारे खाली खेचून द्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता की आपण व्हिडिओ ॲड केलेला आहे. तर जे काही टेक्स्ट PNG आहे ते देखील याच्यावरती दिसत आहे. ठीक आहे, तर आपल्याला याचं आहे 8.15ला. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन मॉडेलचा फोटो सिलेक्ट करायचा आहे, 3 डॉट टच करून फिल स्क्रीन करायचं आहे. ठीक आहे, नंतर फोटो क्लिक करायचं आहे, अशा प्रकारे लास्ट लिहायचं आहे आणि लॉंग करून द्यायचं आहे. ठीक आहे, नंतर आपल्याला यायचं आहे 11.21ला. ठीक आहे, नंतर या फोटो क्लिक करायचं आहे, 2 पार्ट करायचे. ठीक आहे, नंतर यायचं आहे 12.21ला. फोटो क्लिक करायचे, मधून 2 पार्ट करायचे. ठीक आहे, तर मित्रांनो, एवढं झाल्यानंतर सिम्पली इथून एकदा बॅक यायचं आहे, शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. नंतर ह्या पहिल्या PNG क्लिक करायचं आहे, इफेक्ट्सवर जायचं, 3 डॉट टच करून कॉपी पेस्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे, नंतर बॅक येऊन चालू प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. चालू प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला दिसेल की अशा प्रकारे काही PNG आहे, त्या PNG क्लिक करायचं आहे, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. ठीक आहे, तर ही प्रोसेस आपल्याला अशीच पूर्ण ज्या PNG आहे त्यांना करून द्यायची आहे. इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. ठीक आहे मित्रांनो, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट ही प्रोसेस केल्यानंतर सिम्पली इथून बॅक येऊन चालू प्रोजेक्ट शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. पहिले फोटो क्लिक करायचे, मॉडेलच्या इफेक्ट्सवर जायचं आहे, 3 डॉट टच करून कॉपी पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, नंतर बॅक येऊन चालू प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. पहिल्या PNG फोटोवर क्लिक करायचं, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. ठीक आहे, नंतर बॅक येऊन शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आणखीन एकदा ओपन करायचा आहे आणि लास्टला जे काय आपण एक एक्सपोज गामाच काय केलेलं आहे त्या फोटो क्लिक करायचं आहे, इफेक्ट्सवर जायचं आहे, 3 डॉट कॉपी पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, बॅक येऊन चालू प्रोजेक्ट ओपन करायचं आहे. नंतर आता तुम्ही पाहू शकता की 3 आपण पार्ट केलेले आहेत. तर पहिल्यांदा फोटो क्लिक करायचं आहे, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. ठीक आहे, याच प्रकारे आपण ह्याला देखील आहे इफेक्ट देऊया, इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट. ही प्रोसेस केल्यानंतर सिम्पली स्टार्ट लिहायचं आहे, प्लसवर क्लिक करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपलं जे काय आपण मटेरियल दिलेलं आहे तिथं जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपण एक ओव्हरला इफेक्ट दिलेला आहे तो ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर 3 डॉटवर टच करून फिल स्क्रीन करायचं आहे. नंतर ब्लेंडिंगवर जायचं, लाईटवर जाऊन स्क्रीन करून द्यायचं आहे. ठीक आहे, नंतर आपली जी काही लास्ट बीट आहे तिथपर्यंत यायचं आहे आपल्याला. ओके, तर लास्ट बीट ही आहे, तर इथपर्यंत आल्यानंतर असं उरलेला पार्ट कट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, एवढं झाल्यानंतर सिम्पली स्टार्ट लिहायचं आहे, ह्या ओव्हरलाईव्ह क्लिक करून ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जाऊन ह्याची थोडीशी ऑपेसिटी ती कमी करायची, तुमच्या ॲडजस्टनुसार ठेवायची आहे. ठीक आहे, नंतर सिम्पली स्टार्ट लिहायचं आहे, प्लसवर क्लिक करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन
आपलं जे काय वॉटरमार्क आहे तुमचं लोगो वगैरे काय असेल ते, तर तो लोगो सिम्पली अशा प्रकारे ॲड करायचा आहे लास्ट पण लॉंग करून. तर लास्ट पण लॉंग केल्यानंतर तुम्ही तुमच्या ॲड्रेसनुसार या लोगोला कुठेही तुमच्या ॲड्रेसनुसार तुम्हाला सेट करू शकता. ठीक आहे. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला आवडेल त्या ठिकाणी याला टाकून द्यायचे. ठीक आहे. नंतर ह्या व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी ॲरोवरती क्लिक करायचं आहे. आणखीन एक ॲरोवर क्लिक करून याची क्वालिटी वगैरे सेट करायची आहे. रेझोल्युशन सेट करायचं आहे. फ्रेम सेट करायचे. एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून एक्सपोर्ट करायचे आहे. ठीक आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया लवकरच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.